चंद्रपूर शहरातील विविध भागात अतिक्रमणाचे जाळे वाढल्याने पार्किंगचा पर्याय नसल्याने वाहतूक सेवेत अडथळा निर्माण होत आहे. मात्र आता काही दिवसात नागरिकांना वाहने नियोजित ठिकाणी पार्क करण्यासाठी समस्येचा सामना करावा लागणार नाही. याकरिता चंद्रपूर वाहतूक विभाग, शहर पोलीस विभाग व चंद्रपूर मनपाने कंबर कसली असून रखरखत्या उन्हात अतिक्रमण काढण्याचे काम 2 मेपासून सकाळी 11 वाजतापासून सुरू करण्यात आले आहे. चंद्रपूर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक प्रवीण पाटील व पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर सुधीर जाधव यांच्या नेतृत्वात मुख्य मार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते बिनबा गेट या मार्गावरील अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक पाटील म्हणाले की शहरात वाहने पार्क करण्यासाठी नागरिकांना अतिक्रमणामुळे अडथळा निर्माण होत आहे. त्याकरता शहरात ज्या ठिकाणी अतिक्रमणाने विडखा घातला आहे त्या ठिकाणी आम्ही सदर अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. अपना जो चंद्रपूर शहर आहे वहाँ पे पार्किंग का बहुत बड़ा इशू हो गया है. जो जो बड़े बड़े रोड हैं वहाँ पे पूरे ठेले लगे हुए हैं या फिर दुकानदारों ने रोड के ऊपर अपना सामान रखा हुआ है. तो आज से महानगर पालिका, शहर पुलिस स्टेशन और ट्रैफिक विभाग के द्वारा एक मुहिम हम लोग चालू कर रहे हैं. अगले 15 दिन में जो जो ऐसे एरिया है वो आइडेंटिफाई किए हैं और वो एरिया में हम लोग जा रहे हैं. वहाँ पे जो भी अतिक्रमण है, जो भी रास्ते के ऊपर पार्किंग के जगह के ऊपर जो भी सामान रखा हुआ है वो पूरा हम लोग उठा रहे हैं और शहर हम लोग खाली कर रहे हैं. लोगों को पार्किंग के लिए हम लोग जगह बना के दे रहे हैं.